ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आलू गोबी मसाला कसा बनवायचा ते बघूयात. थोडीशी पंजाबी स्टाईल ही रेसिपी आपण करतोय. तर त्यासाठी इथे मी घेतला एक मोठ्या आकाराचा बटाटा, त्याची सालं काढून असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतला. खूप लहान नाही आणि खूप मोठे नाही, मीडियम आकाराचे तुकडे. त्यानंतर आपल्याला फ्लॉवर आहे, फ्लॉवरचेही असे साधारण मध्यम आकाराचे तुकडे केले आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागेल कांदा, एक मोठा किंवा 2 मीडियम साईज कांदे व्यवस्थित बारीक चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो, हे पण बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला लागेल मीठ चवीपुरतं, एक हिरवी मिरची स्लिट करून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि थोडंसं जिरं. तर फोडणीसाठी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये जाईल जिरं व्यवस्थित फुललं पाहिजे. आता बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. चला, तर मी इथे कांद्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि अर्थातच नेहमीप्रमाणे आपले सगळे मसाले, धनेपूड, हळद, लाल तिखट, घरी बनवलेला गरम मसाला आणि हे सगळं मिसळून घेऊयात. आणि 4 ते 5 मिनिट हे टोमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. चला, तर मग इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये सगळ्यात आधी आपण घालूयात बटाटा. आधी बटाटा आपल्याला अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा आहे, कारण बटाटा शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. फ्लॉवर त्यामानाने पटकन शिजून होतो, त्यामुळे आधी मी थोडासा बटाटा शिजवून घेणार आहे, अर्धा कच्चा. आणि तो शिजत आला की मग त्यामध्ये आपण फ्लॉवर घालूयात, मीठ घालूयात. मिठामुळे बटाट्याला पाणी सुटायला मदत होते. मिसळून घेऊयात. सुकी भाजी करायची, त्यामुळे पाणी खूप नाही घालायचं, अगदी 1 चमचाभर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. आधेमध्ये झाकण उघडून हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे पॅनला चिकटणार नाही, कारण पाण्याचं प्रमाण कमी आहे यामध्ये. इथे जवळजवळ आता एक 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. बटाटा ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. मस्त फ्लेवर खूप जबरदस्त येतं, तुम्ही बघू शकाल. बटाट्याला या मसाल्यांचं कोटिंग आहे, खूप छान आलेलं आहे. शिजला आहे पण पूर्ण नाही शिजलेला, थोडासा कच्चा आहे बटाटा. आता या वेळेला आपण यामध्ये हा फ्लॉवर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मटारही घालू शकता यामध्ये. तर हा फ्लॉवर व्यवस्थित मिसळून घ्यायचा. झाकण ठेवायचं आणि पुन्हा एकदा मीडियम हीटवर 7 ते 8 मिनिट फ्लॉवर आणि बटाटा व्यवस्थित मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. आणि आधी सांगितलं तसंच मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाला तव्याला चिकटणार नाही. चला, तर मग इथे फ्लॉवर घातल्यानंतर जवळजवळ 10 मिनिट मी हे बटाटा आणि फ्लॉवरची भाजी शिजवून घेतलेली आहे. तर झाकण काढूयात. आहा, मस्त. पुन्हा एकदा हे मिक्स करूयात. आधेमध्ये मी हे मिक्स करत होते, जेणेकरून हा जो मसाला आहे हा तव्याला चिकटणार नाही. मस्त. खोबरं, शेंगदाण्याचं कूट काही घालायची गरज नाही आहे, ही भाजी अशीच छान लागते.
तुम्ही बघू शकता फ्लॉवर छान शिजला आहे, बटाटाही व्यवस्थित शिजलेला आहे. आता गॅस बंद करते. गार्निशसाठी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आलू गोबी मसाला इथे बनवून तयार आहे. डब्यासाठी ही परफेक्ट अशी भाजी बनते. त्याचबरोबर पोळी, फुलका, भात याबरोबरही छान लागते. तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.